होसाना दोन्ही हात वर करून म्हणते राव दैवी सगळं वळवू द्या वेळा तुझी पिढा एवढं गोड जाऊ दे या सगळ्याचं हक मी तर आयच्या बाबाचं गोड जाऊन सगळे तर स्थिती करते राव हालेलुया होसाना ताडूपर म्हणा आवडाल तेव्हाचे रास आमच्या मध्ये असा तेव्हाचे रास पावसाळ्याचे रस अगर रास करून जायना वेळा तेव्हाचे रास आज आमच्या मध्ये असा होसाना हालेलुया होसाना हालेलुया हालेलुया दैवी सगळं अनुभव करा कोणी हात वर स्तुती करते राव दैवी सगळं अनुभव करावा दैवी पोत अनुभव करावा दैवी सगळं अनुभव करावा दैवी कृपा अनुभव करावा सगळे दिस आज देवाचे उत्तर ऐकायचे झाला आमच्या त्या पवित्र आत्म्याची धरस असा सगळे मागते राहा स्तुती करते राहा हालेलुया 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 स्पेशली ह्या स्वत तुम्ही आयल्यात कित्याक मला त्या सौम्य अर्घ देऊ आराधन करू आणि स्तुती करू हालेलुया हांगा त्या जाणां प्रत्येक तरा घडये जीव कोणी चिन्ह येतले याला पवित्र आत्म्याच्या मागण्या उलो मारता असताना पवित्र आत्मा उलो मारता असताना असले एक सतत तुझ्या तोंड गेल्लो अनुभव तुला बघलो मात्र नाही तुझ्या मोती जेजून समाधान लाभला हालेलुया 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 या स्वदेत असताना जावर पाटल्यासाने तुझा एक हात वैर बारूंक जायनातलो इवन सतत नातली आज तुका पवित्र आत्म्याच्या मागण्याच्या उला मारता असताना हे दैवी सतत तुझ्या एका हाताच्या देवनेला मात्र नाही तो हात तू याला उभारूंक सत्य असय की त्या जेजून वरती गटाय तुझ्या हातांत लाभयला हालेलुया कोणाक म्हणे असं अनुभव झाला तुझा राईट हात वैर बार कित्याक सम्यान तुका आपडला म्हणलो अनुभव राईट तुझो हात वैर बारूंक जायनातलो जांफरो जायतो त्रास जातालो जांफरो ह्या वेळार मागता असताना एक सकत तुझ्या हातान देऊन येला तू हात वैर बारूंक शकते कोणाक ते नीट राईट हात वैर बारा 1 2 3 4 5 जायत्या बाबून ताळी पेटून आम्ही जेजूक अर्घ देऊया हालेलुया हालेलुया जरा हालेलुया हालेलुया सम्या जेजू वडगा सम्या जेजू तू सवनस विश्वासी हालेलुया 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 सगळं बस हालेलुया हालेलुया प्रेज द लॉर्ड कशी आसात दग जाता गे जातलेच हालेलुया जाला रे म्हूण ना आम्ही 3 दीस सुम्या सांगाता रावूंक ह्या सुवातेर आमी जमल्या हालेलुया पहिले स्वर सुरू देवाचे उतार आमचे प्रत्येक तरा जुवाप्रमाणे शुभ वार्तांत आविस्वर 15 ओळी 7 जावन आसा भोव आपुरबायन देवाचे उतार आमकां जाण एकलाक म्हणटा हालेलुया देवाचे उतार आयकता असताना हर एक पिडेतां वायटांतां विघ्नांतां आमकां सुटका मेळटली हालेलुया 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 म्हज्या मोगाचे न्हू ह्या सुवातेर तुमी बसलात या मुखल्या 3 दिसांनी आज तो 3 दिसांनी सुमेची वर्ती सकत आणि सामर्थ्य तुम्ही अनुभव करतल्याच हालेलुया विश्वास आसा गे आमकां विश्वास आसा गे विश्वास तो वडला म्हण हालेलुया म्हण आनी वडा तळ्यान प्रेज द लॉर्ड कित्याक म्हळ्यार म्हज्या मोगाचें हांव पळोवन आसा खंय वता त्या सुवाते देवाचे उतार प्रसार करता आसतना आमच्या जिवनांतल्या हाडांक जेजू बळ दिता
प्रत्येक जीवनातला शिरेंग, जीवनातला मासा, जीवनातला सांबडा जेजू जीव दिता आसा. हालेलुया. कित्याक जेजू जावन जीव दातार जावन आसा. हालेलुया. तर जेजू म्हणटा हांव सत वाट आनी जिवीत जावन आसा. हांव जावन आसा जिवीत. हालेलुया. ताका जिवाळ जावंक जेजून एकूट बरी ह्या सुवातेर आमकां ताणें आपोवणें दिला. हालेलुया. हांव राती मागणें करनासतना पवित्र सक्रामेंता मुखार सुमार 4 वरां पर्यंत बसून आसलो.